Hello student, I am Dr. Shirgave. Welcomes you to our online English classes, English with Shirgave sir. I request all students kindly subscribe our channel, press the bell icon for further notification and updates. Hello student, welcome back into part 2 of unit number 1.8 Voyaging Towards Excellence by Achyut Godbole. विद्यार्थी मित्र हो, पहिल्या पार्टमध्ये आपण पाहिलं की कशा पद्धतीने मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये पालनपोषण झालेला मुलगा, ज्याच्या घरामध्ये मूलभूत सुखसुविधासुद्धा नव्हत्या, परंतु संस्काराच्या बाबतीमध्ये तो अत्यंत श्रीमंत होता, कारण की वेगवेगळे साहित्यिक हे त्याच्या घराला भेट देत होते. लेखक सांगतो की कशा पद्धतीनं गणित आणि विज्ञान यासारख्या विषयामधले वेगवेगळ्या समस्या तो अत्यंत प्रभावीपणे सोडवत होता. याचाच फायदा त्याला IITमध्ये झाला, परंतु याच दरम्यान त्याच्या मनामध्ये एक खंत निर्माण झाली की आपल्याला असलिखित इंग्रजी बोलता येत नाही आहे, आणि याच्यावरती स्वतः प्रयत्न करून 8 महिन्यामध्ये तो चांगल्या पद्धतीने इंग्रजी बोलू लागला आणि आत्ता जवळपास 32 वर्ष IT क्षेत्रामध्ये तो एका कंपनीचा CEO म्हणून काम करत आहे. याचाच अर्थ थोडक्यात त्यांनी आयुष्याच्या विविध टप्प्यावरती जी काही ध्येय ठेवली, जे विशेष प्रावीण्य मिळवलेलं आहे, तो हा या प्रवासाचाच भाग आहे. यातीलच काही गोष्टी म्हणजे इयत्ता 7वीच्या वर्गामध्ये असताना 9वीच्या विषयाचे प्रॉब्लेम सोडवणे किंवा 8 ते 9 महिन्यामध्ये इंग्रजी असलिखित बोलणे हे त्यांच्या विशेष प्रावीण्य मिळवण्याचं ध्येय होतं आणि त्यांनी ते साध्य केलेलं होतं. आपण लास्ट लेक्चरमध्ये दुसऱ्या पॅराग्राफपर्यंत आलेलो होतो. प्लीज सी फ्रॉम सेकंड पॅराग्राफ. At IIT, I got fairly good marks in my first 2 years. However, a very important thing happened while I was in my 3rd year. I came in contact with about 15 to 20 extremely brilliant students, researchers, professors from IIT, TIFR and BARC. लेखक सांगतो, IITमध्ये पहिल्या 2 वर्षी मला खूप चांगले गुण मिळाले आणि 3ऱ्या वर्षी अत्यंत महत्त्वाची घटना घडली, म्हणजे मी 15 ते 20 अत्यंत बुद्धिमान विद्यार्थी, संशोधक व प्राध्यापक यांच्या सानिध्यामध्ये आलो. ते सर्व IIT, IFR आणि BRAC मधील होते. म्हणजेच जे विद्यार्थी होते ते इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्च आणि भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरमधले विद्यार्थी व प्राध्यापक यांच्या संपर्कामध्ये लेखक त्या ठिकाणी आलेला होता. दे इन्क्लुडेड टॉप रँकिंग स्टुडंट्स फ्रॉम IIT, विजिटिंग प्रोफेसर्स इन अमेरिका, युनिव्हर्सिटीज अँड व्हेरी रिनाऊंड मॅथमॅटिशियन इन वर्ल्ड अँड सो ऑन. त्यामध्ये IITमधील उच्च दर्जाचे विद्यार्थी, अमेरिकेतील विद्यापीठाचे गेस्ट लेक्चरर आणि जगभरामध्ये अत्यंत प्रसिद्ध असणारे गणिततज्ञ आणि कितीतरी विद्वान होते. I was instantaneously attracted to this group. This friendship had a lasting impact on my life. Until that time, I used to consider myself somewhat intelligent. However, after I met my friends in our group, I come to know what a real brilliance meant and I realized where I stood. लेखक सांगतो, मी चटकन त्या विद्वानांच्या ग्रुपकडे आकर्षित झालो. या मैत्रीची जीवनभर टिकणारी अशी छाप माझ्या आयुष्यावरती पडलेली होती. त्यावेळेपर्यंत मी स्वतःला अत्यंत बुद्धिमान आणि हुशार समजत होतो, परंतु खरी बुद्धिमत्ता काय असते हे या ग्रुपमध्ये भेटल्यानंतर मला कळाले, मला समजले, आणि मी नेमका यामध्ये कोठे आहे, कोठे होतो हे समजण्यास हा ग्रुपच कारणीभूत ठरला. I was actually also very lucky that I came in contact with great people on global scale early in my life. खरं म्हणजे मी खूपच नशीबवान होतो, कारण माझ्या जीवनाच्या सुरुवातीलाच जागतिक दर्जाचे महान अशी लोक यांच्या सानिध्यामध्ये मी गेलो. Later in my life, when Mr. Narayan Murthy left Patni to start Infosys, I started heading Patni's software division, occupying the same chair. लेखक सांगतो की नंतरच्या काळामध्ये, नंतरच्या जीवनामध्ये जेव्हा नारायण मूर्ती
पटनी सोडून स्वतःचे इन्फोसिस सुरू करायला गेले तेव्हा पटनी सॉफ्टवेअर विभागाची जबाबदारी माझ्यावरती आली. मी त्या विभागाचा प्रमुख म्हणून त्याच खुर्चीमध्ये बसलो. हे माझं भाग्य होतं. माय हेड ऑफिस वॉज इन कॅम्ब्रिज, मॅसॅच्युसेट्स, USA, very near Boston. It was in fact the adjacent building to MIT in America. I had to visit the US every few months in those days. I used to visit MIT during lunchtime to meet my friends. माझे मुख्य कार्यालय अमेरिकेतील बोस्टनजवळ मॅसॅच्युसेट्स राज्यात केम्ब्रिज या ठिकाणी होतं. ती खरं म्हटलं तर अमेरिकेतील MIT ही जी संस्था आहे त्याच्या जवळच होतं. मला नेहमी अमेरिकेला जावं लागत होतं. MITमध्ये असणाऱ्या माझ्या मित्रांना भेटण्यासाठी जेवणाच्या वेळेला मी सतत त्या ठिकाणी जात होतो. There one could see a couple of Nobel laureates at the dining table. If you walked for an hour from there, you could reach Howard Square near Harvard University. I used to visit both of these universities and could talk a number of Nobel laureates. During these years, I traveled a lot to US. लेखक तिथला अनुभव सांगतोय की तेथे डायनिंग टेबलवर 2 नोबल पुरस्कार विजेते दिसत होते. जर तुम्ही तेथूनच तासभर चालत गेला तर हॉवर्ड विद्यापीठाजवळ हॉवर्ड या चौकामध्ये पोहोचू शकता. मी नेहमी या दोन्ही विद्यापीठांना भेट देत असे आणि असे अनेक नोबल पुरस्कार प्राप्त विजेते व्यक्ती यांच्याबरोबर मला चर्चा करायला मिळत होती. लोरिएट्स याचा अर्थ नोबेल पुरस्कार याने सन्मानित झालेली व्यक्ती. या अनेक वर्षात मी अमेरिका, युरोप, जपान, ऑस्ट्रेलिया one could meet a number of great thinkers and management gurus such as Alvin Toffler, Peter Drucker, C.K. Prahlad, Tom Peters, or great technologists such as Vincent Cerf, who has designed TCP/IP, which is the basic protocol of Internet. या कालावधीमध्ये लेखक अमेरिका, युरोप, जपान आणि ऑस्ट्रेलिया या देशात त्याने अनेकदा प्रवास केला आणि अनेक महान विचारवंत मॅनेजमेंट गुरूंना त्यानं भेटला. त्याने अल्विन टोफलर, पेटर ड्र्युकर, C.K. प्रल्हाद, टॉम पेंटर आणि विन्सेंट सर्फ यांना सुद्धा भेट दिली. विन्सेंट सर्फ म्हणजे इंटरनेटमधील बेसिक प्रोटोकॉल म्हणजे TCP आणि IPची रचना करणारे ते होते. या सर्वांना लेखक यामुळेच भेटू शकला. आता TCP याचा अर्थ ट्रान्समिशन कंट्रोल प्रोटोकॉल आणि IP म्हणजे इंटरनेट प्रोटोकॉल. इंटरनेटवरती जे वेगवेगळे संदेश असतात यांची देवाणघेवाण करण्यासाठी विशिष्ट प्रोटोकॉल असतात. त्याची संरचना या ठिकाणी विन्सेंट सर्फ यांनी केलेली आहे. अशा अत्यंत प्रतिभावान आणि बुद्धिमान लोकांच्या सहवासात राहिल्यामुळे लेखक म्हणतो, ऑल these discussions with these greats broaden my horizons and my aims and worldview become global. It taught me humility, made me realize that I had to achieve a lot in life. The lesson in humility and hard work as well as passion for excellence was going to play a very important and vital role in my life. लेखकानं या प्रतिभा संपन्न आणि बुद्धिमान लोकांच्या सहवासामधनं तो काय शिकला पहा. या सर्वांच्या बरोबर चर्चेने लेखक म्हणतो, माझ्या ज्ञानाची क्षितिज ही विस्तारलेली होती. माझी ध्येय, जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा वैश्विक झालेला होता. संपूर्ण जगाचा मी आता विचार करत होतो. त्याने मला नम्रता, विनयशीलता शिकवलेली होती आणि जीवनात खूप काही प्राप्त झाल्याची जाणीवसुद्धा मला याच वेळेला झाली. माझ्या जीवनामध्ये नम्रता आणि परिश्रमाचे जे मी धडे घेतलेले होते किंवा एखाद्या कामामधली एक्सलन्स, प्रावीण्य मिळवण्याची जी भावना होती, ओढ होती, या जीवनामध्ये त्यांनी सर्वात महत्त्वाची भूमिका पार पाडलेली होती. Coming back to my groups in IIT, my friends were not only more intelligent than me, but they were very well read. They had interest in all the subjects like science, technology, sociology, psychology, economics, philosophy, anthropology, archaeology, political science, etc.
आता मी माझ्या IIT-मधील मित्रांच्याकडे परत वळतो. माझे मित्र केवळ माझ्यापेक्षा हुशार नव्हते, तर त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूपशी पुस्तकं वाचलेली होती. त्यांना विज्ञान, तंत्रज्ञान, समाजशास्त्र, मानसशास्त्र, अर्थशास्त्र, तत्त्वज्ञान, मानववंशशास्त्र, स्थापत्यशास्त्र, राज्यशास्त्र अशा अनेक म्हणजेच सर्वच विषयामध्ये खूप रस होता. Our group was interested in all of these branches apart from all the fine arts such as music, literature, painting. In short, our group was interested in almost anything under the sun and which concern human life and existence. याच सर्व विषयांच्या बरोबर आमच्या मित्रमंडळींना कलाशिवाय संगीत, लेखन, साहित्य, रंगकाम इत्यादी क्षेत्रामध्ये सुद्धा रस होता. थोडक्यात दुनियेमधील सर्वच विषयामध्ये आणि मानवी जीवन व मानवी जीवनाच्या अस्तित्वासंबंधित जे कोणते विषय असतील त्या सगळ्या विषयांच्यामध्ये आवड आणि रुची होती. I was immediately attracted to the group and developed immense and deep interest in all these branches of knowledge. None of these subjects were part of our curriculum at IIT, but again, I never studied for scoring marks in any examination. अशा या ग्रुपकडे मी ओढला गेलो किंवा आकर्षित झालो आणि ज्ञानाच्या वेगवेगळ्या शाखेबद्दल आम्ही खूप सखोल विचार केला. आवड त्याच्यामध्ये निर्माण झाली. हा विषय जे होते ते माझ्या IITच्या अभ्यासक्रमातले नव्हते, परंतु गुण मिळवण्यासाठी मी कधीच कोणत्याही विषयाचा अभ्यास केलेला नाही. Here was a sea of knowledge in front of me which I thought necessary to pass the examination of life, which was far more important than just passing IIT examination. It is very difficult to become a master or an expert in all the subjects, but it was very important for me to understand at least the basic principles of most of these subjects. Any of us could easily top the GRE examination and migrate to US. However, that thought never even touched our minds to understand the world and how it works, and serving India and her people was far more important to us. लेखक सांगतो, इथे माझ्यासमोर ज्ञानाचा असा एक महासागर होता. तो जीवनाच्या परीक्षा देण्यासाठी महत्त्वाचा जरी वाटत असला तर केवळ IITची परीक्षा पास होणे याच्यापेक्षा अधिक काही महत्त्वाचं होतं का? या सर्व विषयामध्ये प्रावीण्य मिळवणे किंवा सर्वच विषयाचा तज्ज्ञ बनणे हे खूप कठीण गोष्ट आहे, परंतु या सर्व विषयाची मूलभूत तत्त्वे समजावून घेणे हे माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं होतं. आमच्यापैकी कोणालाही GRE ही परीक्षा पास होऊन अमेरिकेमध्ये स्थलांतरित होऊ शकलो असतो, परंतु तो विचार आमच्या मनाला कधीही स्पर्श केला नाही. जगामध्ये काय गोष्टी घडत आहेत, व्यवहार कशा पद्धतीने चालत आहेत, भारत आणि भारतामधले लोक यांची सेवा करण्यामध्ये आम्हाला खूप महत्त्व वाटत होतं. या गोष्टीमध्ये रस होता. Therefore, I plunged into all these branches of knowledge. It was a period of renaissance for me. म्हणून मी ज्ञानाच्या या सर्व शाखेमध्ये प्रावीण्य मिळवण्याचा प्रयत्न केला. तो माझ्या पुनर्जन्माचा कालखंड होता. रिनायझन्स याचा अर्थ रिबर्थ ऑर न्यू फॉर्मेशन. म्हणजे लेखक अच्युत गोडबोले यांचं असं मत होतं की फक्त परीक्षेसाठी मी अभ्यास केलेला नव्हता, तर संपूर्ण मानवजातीसाठी, पर्यायानं भारतासाठी काहीतरी करता येईल का अशा विचारांना आम्ही प्रेरित झालेलो होतो आणि हाच आमचा आयुष्यामधला एक पुनर्जन्म होता. We used to discuss about relativity, सहसंबंध, Big Bang theory, aesthetics, literature, philosophy, economics and many other subjects every day until late into the nights. आम्ही नेहमी बिग बँग थेअरी म्हणजे पृथ्वीची उत्पत्ती कशी झाली, सौंदर्यशास्त्र असेल, वाङ्मय असेल, तत्त्वज्ञान, अर्थशास्त्र आणि इतर कितीतरी विषय यांचा सहसंबंध आहे का याच्याविषयी रात्री उशिरापर्यंत चर्चा करत असू. माय कबर्ड वॉज फुल ऑफ बुक्स ऑन अ व्हरायटी ऑफ टॉपिक्स. It is only because of the human curiosity that we have been able to make such a great progress in science and technology and social sciences.
माझं कपाट हे वेगवेगळ्या विषयावरील पुस्तकांनी भरलेलं होतं. केवळ मानवी जिज्ञासामुळे आपण विज्ञान, तंत्रज्ञान आणि सामाजिक शास्त्रामध्ये प्रचंड प्रगती केलेली आहे. आय हॅव अ नंबर ऑफ लिमिटेशन्स, बट वन थिंग आय एम प्राऊड ऑफ इज द क्युरियोसिटी, humility and humanity. It means concern for our fellow human things. I learned these values during my IIT days. माझ्यावरती असंख्य मर्यादा आहेत, पण एक गोष्ट मला अत्यंत अभिमानाने सांगावीशी वाटते. माणसामध्ये असणारी जिज्ञासा, माणसामध्ये असणारी विनयशीलता किंवा नम्रता आणि माणसामध्ये असणारा मानवता गुण म्हणजेच इतर मानवाबद्दल वाटणारा प्रेम किंवा जिव्हाळा याचा मला खरोखर खूप अभिमान आहे. ही मूल्य जी आहेत, ही मूल्य मी IITमध्ये शिकत असताना आत्मसात केली. I also become a firm believer in a rationalism and equality for all the castes, creeds, races, genders and religion. I started treating nature as a god and humanity as a religion. लेखक सांगतोय रियालिझम म्हणजे वास्तववादावरती माझा ठाम विश्वास आहे. मी त्याच्यावरती ठाम विश्वास ठेवणारा होतो. सर्वच जात, पंथ, जमात, लिंग आणि धर्म याविषयीची समानता मानायला मी शिकलेलो होतो. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निसर्गाला मी देव मानलेलं होतं आणि विनयशीलतेला धर्म मानून मी जगायला शिकलेलो होतो. I passed from IIT, joined a non-violent social movement for tribal of Sarvodaya, participated in a peaceful satyagraha, went to jail for 10 days, came back to Mumbai and jobless for a while, worked for rupees 125 month to supervise workers at the night shift in a mechanical workshop, changed 13 hours in Mumbai and finally settled on information technology as a career. मी IIT पास झाल्यानंतर आदिवासी लोकांच्यासाठी अहिंसात्मक सामाजिक चळवळ म्हणजेच सर्वोदय याच्यामध्ये भाग घेतला. अत्यंत शांततापूर्ण सत्याग्रहामध्ये मी सामील झालो. याच्या बदल्यामध्ये 10 दिवसाचा तुरुंगवास मी भोगला. मुंबईला परत आलो. काही काळ बेकार होतो. यानंतर एका मेकॅनिकल कंपनीमध्ये रात्रपाळीमध्ये काम करणाऱ्या कामगारांचा मी सुपरवायझर म्हणून प्रति महिना 125 रुपयेप्रमाणे काम केलं. मुंबईमध्ये 13 घरं बदलली आणि शेवटी माहिती तंत्रज्ञान म्हणजे IT या विभागामध्ये माझा व्यवसाय किंवा माझी नोकरी म्हणून मी स्थिरावलो. IIT पास झाल्यानंतर लेखकानं त्या कालावधीमध्ये बऱ्याचशा गोष्टी ह्या आजमावून पाहिल्या आणि सरते शेवटी एका इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणजे IT बेस्ड कंपनीमध्ये तो स्थिर झालेला होता. I spent 32 years in information technology, out of which I was a chief executive officer or MD or the software head for 23 years for large global multinational software companies with thousands of software professionals worldwide and 6 offices in the US, 3 in Europe, 1 in Japan and 1 in Australia. मी या IT क्षेत्रामध्ये 32 वर्ष घालवली आहेत. त्यापैकी 23 वर्ष मी चीफ एक्झिक्युटिव्ह किंवा MD किंवा सॉफ्टवेअर विभागाचा प्रमुख म्हणून आंतरराष्ट्रीय जागतिक प्रमुख सॉफ्टवेअर कंपनीमध्ये काम केलेलं आहे. मी अमेरिकेतील 6, युरोपमधील 3 आणि जपानमधील 1 आणि ऑस्ट्रेलियातील एका कंपनीमध्ये काम केलेलं होतं. आणि यामध्ये लेखक सांगतात आय हॅड टू ट्रॅव्हल ऑल ओव्हर द ग्लोब अराउंड 150 times फॉर बिझनेस. ड्युरिंग दिस पिरियड आय हॅड ऑल्सो रिटन 4 books with 500 to 700 pages each on information technology published by Tata McGraw-Hill and then translated into Chinese for global distribution. याच कालावधीमध्ये मला 150 वेळेला जगभर व्यावसायिक दौरा करावा लागला. या कालखंडामध्ये IT क्षेत्रावरती आधारित 500 ते 700 पानांची मी 4 पुस्तकं लिहिलेली होती जी टाटा मॅग्रा-हिल यांनी प्रकाशित केलेली होती. त्यानंतर चीनी भाषेमध्ये त्यांचं भाषांतर होऊन त्याचं संपूर्ण वितरण हे जगभरामध्ये झालेलं होतं. I learned a lot of things when I was running these large companies. लेखक सांगतोय की अशा मोठ्या कंपन्या चालवत असताना मी खूप काही शिकलेलो होतो. द फर्स्ट वन, पहिला काय शिकला लेखक, द इम्पॉर्टन्स ऑफ टीमवर्क. इन टुडेज वर्ल्ड नथिंग इज पॉसिबल विदाउट अ टीमवर्क. यू कॅनॉट बी सक्सेसफुल इफ
यू आर अ लोनर अँड इगोइस्टिक पर्सन. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पहिली गोष्ट आहे टीमवर्क किंवा संघटित कार्य करणे. सध्याच्या जगामध्ये टीमवर्क किंवा संघटित कार्य याच्याशिवाय काही शक्य नाही. तुम्ही एकटे असाल तर तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही किंवा गर्विष्ठ असाल तरीही तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही. सेकंडली दुसरं काय शिकला लेखक तो सांगतो पहा. सेकंडली यू नीड टू लीड फ्रॉम द फ्रंट बाय सेटिंग अ गुड एक्झाम्पल इन फ्रंट ऑफ युअर स्टाफ. दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कर्मचाऱ्यांच्या पुढे तुमचे चांगले आणि आदर्श उदाहरण घालून देण्यासाठी तुम्ही लीड केलं पाहिजे, तुम्ही पुढं असलं पाहिजे. तिसरी गोष्ट आहे जे लेखक शिकला. थर्ड वॉज दॅट यू नीड टू ट्रीट युअर सबऑर्डिनेट्स अँड युअर कलिग्स ॲज अ फ्रेंड्स. तिसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांच्या बरोबर किंवा हाताखालच्या लोकांच्या बरोबर मित्रत्वाच्या नात्यानं वागलं पाहिजे. परंतु लेखक या ठिकाणी प्रांजळपणे कबूल करतो की माझ्या कारकिर्दीमध्ये मी काही चुका केल्या. काय म्हणतोय पहा. आय मेड अ फ्यू मिस्टेक्स बट लर्न्ड अ लॉट अबाउट मोटिवेशन, बीइंग अ गुड लिसनर, टार्गेट सेटिंग and the art of delegation which forms such an important part of today's management. माझ्या कारकिर्दीमध्ये मी काही चुका केल्या, परंतु एखाद्या व्यक्तीला प्रेरणा देणे, चांगला श्रोता बनणे, ध्येयनिश्चिती किंवा एखादा लीडर म्हणून काम करण्याची कला याविषयी मी खूप शिकलो. आजकालच्या मॅनेजमेंट युगामध्ये किंवा व्यवस्थापन युगामध्ये ह्या लीडर म्हणून काम करत असताना अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी मानल्या जातात. यानंतर लेखक आपल्या आयुष्यातली जी सेकंड इनिंग आहे आणि त्याचं जे पहिलं प्रेम होतं याच्याबद्दल सांगताना दिसतो. आफ्टर वर्किंग फॉर ऑल दीज सॉफ्टवेअर कंपनीज फॉर सो मेनी इयर्स आय वॉन्टेड टू रिटर्न टू माय फर्स्ट लव. इट मीन्स टू रीड अँड राईट ऑन व्हेरियस सब्जेक्ट्स कन्सर्निंग ह्युमन लाईफ अँड एक्झिस्टन्स. Therefore, I gave up 2 offers of around 3 crores rupees per annum to become a writer. This is how my second innings as a writer in Marathi began. अनेक सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये अनेक वर्ष काम केल्यानंतर मी माझ्या पहिल्या प्रेमाकडे परतलो. ते म्हणजे मानवी जीवन आणि मानवी जीवनाचं अस्तित्व याच्यावरती संबंधित वाचन किंवा लेखन. म्हणून लेखक बनण्यासाठी मला आलेली वार्षिक 3 कोटी रुपयाचा पगार आणि ती ऑफर ही मी धुडकावून लावली किंवा ती स्वीकारली नाही आणि अशा प्रकारे मराठी भाषेतील लेखक होण्याची माझी आयुष्यातली दुसरी इनिंग ही चालू झालेली होती. लेखकाने मराठी लेखक म्हणून त्याचा प्रवास सांगताना सांगतो पहा. आफ्टर दिस आय हॅव रिटन अबाउट 34 बुक्स इन मराठी. यानंतर मराठी भाषेमध्ये मी जवळपास 34 पुस्तकं लिहिली. मोस्ट ऑफ देम हॅव बिकम बेस्ट सेलर्स विथ टेन्स ऑफ थाउजंड कॉपीज सोल्ड फॉर इच. यापैकी अनेक पुस्तकांचा खप हा 10,000 प्रती इतका झालेला होता. हवेवर इट इज नॉट द सेल्स ऑर द मनी दॅट इज इम्पॉर्टंट टू मी as much as the fact that these books have brought about very good changes in the lives of thousands of readers. या पुस्तकांच्या विक्रीमधून पैसा मिळवणे हे मला महत्त्वाचं नव्हतं. त्याच्यापेक्षा हजारो वाचकांच्या जीवनामध्ये या पुस्तकांच्या माध्यमातून परिवर्तन घडवून आलं हे अत्यंत महत्त्वाचं होतं. मग वाचकांच्या मध्ये कोणतं परिवर्तन घडलं लेखक सांगतात पहा. आफ्टर रीडिंग माय ऑटोबायोग्राफी मुसाफिर अँड अ बुक ऑन सायकोलॉजी मनात, hundreds have come out of depression and more than a dozen have given up thoughts of committing suicide and decide to start all afresh. लेखक सांगतो पहा की माझे मुसाफिर हे आत्मचरित्र आणि मनात या नावाचं मानसशास्त्रीय पुस्तक वाचून हजारो जणांनी खचलेल्या परिस्थितीमधून किंवा खचलेल्या मनस्थितीमधून ते बाहेर आलेले होते. आणि यापेक्षाही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेकांनी आत्महत्याचा विचार हा सोडून दिलेला होता आणि नव्याने जीवन जगणं हे ठरवलेलं होतं. देअर आर हंड्रेड्स हू टेल मी दॅट दे अंडरस्टूड द थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी ऑर बिग बँग आफ्टर रीडिंग माय बुक ऑन सायन्स किमियागार. त्यापैकी शेकडो जण असे होते की त्या वाचकांनी मला सांगितलं की माझे विज्ञानावरती आधारित किमियागार हे पुस्तक वाचून त्यांना बिग बँग म्हणजे विश्वाची निर्मिती कशी झाली किंवा जो स्फोट झालेला होता आणि सापेक्षताचा सिद्धांत काय आहे हे समजलेलं होतं.
My book Boardroom on Management has created at least 20 successful entrepreneurs. माझं मॅनेजमेंट किंवा व्यवस्थापनावर आधारित जे पुस्तक होतं बोर्डरूम, हे पुस्तक वाचून कमीत कमी 20 यशस्वी उद्योजक निर्माण झालेले होते. Then there are hundreds who tell me that they now can be understand economics times or NDTV profit after reading my book on economics. अर्थात यापैकी शेकडो लोकांनी मला असं सांगितलेलं होतं की माझं अर्थशास्त्रावरील अर्थात हे पुस्तक वाचून त्यांना इकॉनॉमिक टाइम्स किंवा NDTV प्रॉफिट यामधील बातम्या माहिती हे समजतात. मेनी हॅव टर्न टू मॅथमॅटिक्स आफ्टर रीडिंग माय बुक ऑन मॅथमॅटिक्स. गणिती बरेच जण गणिताकडे पुन्हा वळलेले होते माझं गणित विषयावरती आधारित पुस्तक जे गणिती होतं. The same is true about my books on Indian music, that is Nadved, English literature, Zapurza, painting, canvas, Western films, Limelight and Western music, symphony or books such as Genius series, रक्त or vitamins or अनर्थ. लेखक सांगतो की वरीलप्रमाणेच या विषयामध्ये सुद्धा हजारो वाचकांची मनं ही परिवर्तित झालेली होती. यामध्ये भारतीय संगीतावरती आधारित नादवेद, इंग्रजी साहित्यावरील झपुर्जा, कलाक्षेत्रातलं कॅनव्हास, पाश्चिमात्य चित्रपटावरील आधारित लाईमलाईट हे पुस्तक आणि पाश्चिमात्य संगीतावरील आधारित सिम्फनी. जिनियस या पुस्तकाची कथामालिका असेल, रक्त किंवा विटॅमिन्स आणि अनर्थ या पुस्तकांच्या बाबतीमध्ये खरी ठरते. म्हणजेच या हजारो वाचकांच्या ज्या प्रतिक्रिया होत्या याच्यावरून लेखक सांगतोय की इतर माहिती क्षेत्राव्यतिरिक्त या क्षेत्रामध्ये सुद्धा हजारो वाचकांनी मला चांगल्या पद्धतीनं सपोर्ट केलेला होता. It is this reaction of thousands of readers and the feelings that I am touching the hearts of thousands, if not lakhs, of my readers that keep me going. म्हणजेच या हजारो वाचकांच्या ज्या प्रतिक्रिया होत्या त्यांच्या भावनाद्वारे मी हजारो हृदयांना जोडत गेलेलो होतो. जरी यांची संख्या लाखात नसली तरी ती हजारोंच्यामुळे माझे कार्य हे सुरूच राहिलेले आहे आणि नंतरच्या काळामध्ये या हजारांचे लाख होतील अशी मला अपेक्षा आहे. वाय आय एम टेलिंग यू माय स्टोरी. मी माझी कथा तुम्हाला का सांगत आहे. वेन आय लुक बॅक, जेव्हा मी मागे परतून पाहतो, वळून पाहतो, देर आर अ नंबर ऑफ लेसन्स अँड व्हॅल्यूज दॅट आय चेरिश अँड कीप लर्निंग अबाउट इवन टुडे. जेव्हा मी माझ्या जीवनाकडे मागे वळून पाहतो तेव्हा अनेक अशी मूल्य आहेत, अनेक अशा गोष्टी आहेत ज्या मी जतन केलेल्या आहेत, ज्यामधनं मी शिकलेलो आहे आणि आजही शिकत आहे. त्यापैकी लेखक सांगतोय पहा, सम ऑफ दीज आर महत्त्वाचे आहेत. थर्स्ट फॉर नॉलेज, क्युरियासिटी, ह्युमॅनिटी, रॅशनॅलिटी, इक्वॅलिटी, टीम वर्क, क्वेस्ट फॉर एक्सलन्स, नेवर से डाय, थिंकिंग बिग. लेखक म्हणतो की माझ्या आयुष्यामध्ये मी काही अशी जीवनमूल्य शिकलेलो होतो, आत्मसात केलेले होतो. म्हणजे नेहमी ज्ञान, शिकत राहणं, जिज्ञासा, माणसामधली विनयशीलता, मानवता, वास्तवता, समानता, संघटित राहून काम करणं, उत्कृष्टतेचा शोध घेणं आणि मरणाला पर्यायानं आत्महत्येला नकार देणं, आयुष्यामध्ये मोठा विचार करणं, या सगळ्या गोष्टी मी मागं वळून पाहिल्यानंतर त्या मी आत्मसात केलेल्या होत्या, त्या शिकलेल्या होत्या. हे लेखक मी ही कथा का सांगत आहे याचं उत्तर देताना सांगतो. विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी युनिट नंबर 1.8 प्रोज सेक्शनमधील लास्ट टॉपिक आपला एक्सप्लेनेशन हा पार्ट या ठिकाणी संपलेला आहे. मला अशी अपेक्षा आहे की हा टॉपिक आपल्याला समजलेला असेल. याच्यामधला नेमका अर्थ काय आहे किंवा वॉयजिंग टुवर्ड्स एक्सलन्स हा जो प्रवास आहे तो लेखकानं आपल्यासमोर कशा पद्धतीनं मांडलेला आहे हा निश्चितच आपल्याला समजलेला असेल. जर याच्यावरती कोणती क्वेरीज किंवा शंका असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून नक्कीच कळवू शकता. त्या शंकांचं निरसन केलं जाईल. याच्या पुढच्या पार्टमध्ये याच्यावरती आधारित काही टेक्स्चुअल क्वेश्चन्स आणि ब्रेनस्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटीज आपण पाहणार आहोत. Till then, keep watching, keep sharing English with Shirgave sir. See you in part 3 brainstorming activities. Thank you very much. Once again. Please like, share and subscribe.